Merry Christmas. तुम्हा सर्वांना आमच्या या मोहिते परिवारांकडून मेरी क्रिसमस. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण थंडीचे दिवस आहेत त्यामुळे पाहणार आहोत अंडा करीची रेसिपी. तर रेसिपी पाहण्यापूर्वी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि हो, खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करा. बेल आयकनचं बटन प्रेस करायचं विसरू नका. तर चला रेसिपीची सुरुवात करूया. अंडा करी बनवण्यासाठी लागणारं साहित्य: अंडे, टोमॅटो, कांदा, लसूण आणि बारीक चिरलेले खोबऱ्याचे तुकडे. आपण मिक्सरमध्ये हे लसूण आणि बारीक चिरलेले खोबऱ्याचे तुकडेचे वाटण तयार करणार आहोत, म्हणजे बारीक मिश्रण तयार करणार आहोत. त्यानंतर तीळ, चटणी, स्वादानुसार मीठ आणि कोथिंबीर. फोडणी देण्यासाठी जिरे, कढीपत्ता आणि हळद. सर्वप्रथम आपण चूल पेटवून घेऊया. पात्रामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये थोडंसं मीठ टाकूया आणि अंडे शिजवून घेऊयात. 10-15 मिनटानंतर हे अंडे शिजून जातील. कांदा आणि टोमॅटो बारीक चिरून घेऊया. मंडळी, अंडी खाण्याचे फायदे तुम्हाला माहीत आहे का? तर चला जाणून घेऊयात. पृथ्वीवरील सर्वात पौष्टिक पदार्थामध्ये अंड्याची गणना केली जाते. एका अंड्यामध्ये भरपूर पोषक घटक असतात. अंडी हृदयासाठी चांगले असतात. आजकाल जगभरातील डॉक्टर लोकांना आहारात अंड्याचा समावेश करण्यास सांगतात. त्यासाठी रोज 1 किंवा 2 अंडी खाणे अगदी योग्य आहे. यामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन असते, ज्यामुळे मसल्स मजबूत होतात आणि संधिवातामध्ये आराम मिळतो. तर चला मंडळी, अंडे खाण्याचे फायदे तर तुम्हाला सांगितले. आता रेसिपी बनवण्याची सुरुवात करूया. रेसिपी आवडल्यास नक्की मला कमेंट्स करून कळवा. सर्वप्रथम तीळ भाजून घेऊयात. तीळ भाजून झाल्यानंतर आपल्याला क्रमानुसार कांदा आणि टोमॅटो पण भाजून घ्यायचा आहे. कांदा, टोमॅटो आणि तीळ भाजून झाल्यानंतर आपल्याला तिन्ही पदार्थ मिक्सरमध्ये व्यवस्थित पद्धतीने बारीक मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. पण ते मिश्रण वेगवेगळं तयार करायचं आहे. तुम्ही पाहू शकताय, कांदा एकदम व्यवस्थित पद्धतीने भाजून झालेला आहे. मंडळी, इथे अंडा करी रेसिपी बनवताना मी इथे कोणत्याही प्रकारचा मसाला वापरलेला नाही आहे. विकत मिळणारा अंडा करी मसाला तुम्ही वापरू शकता. टोमॅटो पण एकदम व्यवस्थित पद्धतीने भाजून घ्यायचा आहे. भाजून घेतलेले तीळ, कांदे व टोमॅटो आपण आता मिक्सरमधून बारीक करून घेऊयात. दुसरीकडे अंडे शिजून झालेले आहेत, तर मी इथे 10 ते 15 मिनिटं त्याला शिजून दिलेले होते आणि आता ह्या शिजून झालेल्या अंड्यांचे वरचे कवच आपण काढून घेऊयात. आता आपण एक कढई घेऊया आणि त्याला पूर्णपणे गरम होऊन देऊयात. त्यानंतर तेल ओतूया. जिरे आणि कढीपत्ता टाकून त्याला फोडणी देऊया. आता क्रमानुसार भाजलेल्या कांद्याची पेस्ट, भाजलेला टोमॅटो आणि तिळाची पेस्ट, त्यानंतर खोबरं आणि लसूणचे जे आपण वाटण तयार केलेलं होतं ते आणि बारीक केलेली कोथिंबीर टाकायचं आहे. त्यानंतर थोडीशी हळद आणि भाजलेली जिऱ्याची पूड मी तयार केली होती ते टाकत आहे.
आता आपल्याला हे मिश्रण व्यवस्थित पद्धतीने कढईमध्ये भाजून घ्यायचं आहे. आता आपल्याला चटणी आणि स्वादानुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. हे मिश्रण जर ड्राय होत असेल तर आपल्याला त्यामध्ये थोडंसं तेल टाकून पुन्हा परतून घ्यायचं आहे, जेणेकरून ते ड्राय होणार नाही. आणि त्यानंतर आपल्याला त्यामध्ये थोडं थोडं गरम पाणी ओतायचं आहे. आता आपण हे मिश्रण व्यवस्थित पद्धतीने 3 ते 4 मिनिटं शिजून देऊयात. जेव्हा या मिश्रणाला तेल सुटते, म्हणजेच वरवरून तेल किंवा कट दिसायची सुरुवात होते, तेव्हा आपल्याला त्यामध्ये अंड्यांना टाकायचं आहे. आपण शिजलेल्या अंड्यांना वरून 4 भाग केल्यासारखं करायचं आहे, म्हणजे त्यामध्ये मसाला आतमध्ये जाईल. असे 4 भाग करायचे आहेत की ते अंडे पूर्ण 4 भागामध्ये डिवाईड पण होऊ नये आणि मसाला पण आतमध्ये जाईल. 4 ते 5 मिनिटं शिजून झाल्यानंतर आपली अंडा करी रेडी होतीये. तर मस्तपैकी आपली अंडा करी रेडी झाली आहे. तर चला आता आपण सर्व करूया. तर कशी वाटली आजची अंडा करीची रेसिपी मंडळी, मला कमेंट्स करून नक्की कळवा. आणि हो, नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी स्क्रीनवर दिसणाऱ्या व्हिडिओवरती क्लिक करा आणि माझा आणि दिव्याच्या फोटोवरती क्लिक करून चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.